नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालक पराठा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, पालक घेतलेला आहे, असं बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे बघा, आणि पूर्णपणे पाणी नितळलेलं आहे. ह्यात थोडीशी बघा मेथीची भाजी टाकलेली आहे, बारीक एकदम कापून, जास्त नाही आहे, एकदम थोडीशी बघा, एवढीशीच आहे. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पालक, कोथिंबीर आणि मेथी टाकून घेऊया. नुसती तुम्ही जरी पालक घेतली तरी चालेल, थोडीशी मेथी होती म्हणून ती पण मी टाकलेली आहे. आता त्याच्यामध्ये बघा, हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं आलं असं कुटून घेतलेलं आहे. अर्धा इंच आलं आहे, 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या आहेत ते. आणि हिरवी मिरची तुम्ही तिखटाप्रमाणे वापरा. आता हे तुम्हाला मी हातावर दाखवते बघा. जिरं आणि आपले धने थोडेसे गरम केले ते, हलकेसे गरम केले ते, आणि मी कुटून घेतलेले आहे ते. 2 चिमूट बघा हिंग पावडर, आणि चवीप्रमाणे आपण मीठ टाकायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ पाहिजे, तर जेवढं लागेल तेवढंच आपण ह्याच्यात टाकणार आहे. तर आपण घट्ट असं मळून घ्यायचं. पाण्याचा वापर नाही करायचा, कारण की आपण ही थोडं तरी भाजीला पाणी असतं, त्यामुळे लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर नाही. आता ह्यात तुम्हाला सांगते, तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ पण टाकू शकता, छान लागेल चवीला. आणि टिफिनला न्यायसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम छान असं चविष्ट असा पराठा होतो ह्याचा पालकचा. काय काय वेळेला काय होतं, मुलं पालक खात नाही आहेत, तर तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, मस्त असं लागेल. तर मी 1 वाटी बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आणि असं एकदम घट्ट असं आपण मळून घेऊया. थोडंसुद्धा बघा मी पाणी वापरलं नाही आहे, जेवढं होतं त्यात 1 वाटी बरोबर हे घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि असं घट्ट असं, तुम्हाला जर अजून जर थोडंसं पीठ टाकायचं असेल आणि जर पाणी टाकायचं असेल तर टाकायचं, छान लागतं चवीला एकदम. आता हे मळून झालेलं आहे बघा. आपल्याला लाटायला येईल असं फक्त करायचं आहे बघा, किती मस्त झालेलं आहे असं. ह्यात थोडंसं अजून पीठ जाऊ शकतं, पण मी एवढंच करते कारण ह्याची चव एकदम वेगळी अशी छान अशी लागते. तुम्ही करून बघा, मस्त लागते. 10 मिनटं बघा पीठ मळून ठेवलं होतं मी, तर अशा पद्धतीत बघा झालेलं आहे. आता तुम्ही ह्याच्यात माप विचाराल मला, तर मी तुम्हाला माप लगेच सांगते. 1 वाटी गव्हाचं पीठ आहे, 1च वाटी भरून पालक आहे, आणि एकदम थोडीशी मेथीची भाजी आणि थोडीशी कोथिंबीर आहे. नुसतं पालकचं जरी केलं तरी चालू शकतं, पण हे वाटीचं प्रमाण आहे, त्यात पाणी बिलकुल नाही आहे. त्यात तेवढ्या ह्याच्यातच बघा हे मस्त झालेलं आहे. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. छोटा गोळा घेतलेला आहे बघा एक, आणि थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, आणि आपण आता लाटून घेऊया. वरनं पण थोडं टाकायचं, तेल टाकलं तरी चालेल बरं का. आणि जास्त असं जाड लाटायचं नाही, पातळ लाटायचं. तुम्ही ही प्रवासाला वगैरे नेलं तर 2 ते 3 दिवस राहील, कारण पाण्याचा वापर बघा जरा पण नाही आहे. जी आपण भाजी धुतली होती त्याच पाण्यामध्येही, जेवढं भाजीला पाणी होतं त्यातच मी केलेलं आहे. नुसतं पालकचं केलं तरी छान होतात. मुलं कसं खात नाहीत ना पालकचं, तर असे पराठे वगैरे करायचे, टिफिनला नेऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता. तुम्ही असं बनवून तळवून सुद्धा खाऊ शकता, भाजून खाऊ शकता, किंवा तुम्ही थालपीठ पण बनवू शकता. बघा एकदम असं छान असं गोल लाटून घेऊया आपण हे, आणि पातळ लाटायचे. बघा किती छान पातळ झालेलं आहे एकदम. आता आपण भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे, त्यात टाकून देऊया. आणि मीडियम गॅस केला आहे मी, कारण तवा गरम जास्त झालेला. साईडनं थोडंसं तेल सोडलं तरी चालेल, तूप सोडलं तरी चालेल. असे खरपूस असं भाजून घ्यायचं खालची साईड, नंतर पलटी करायचं. पलटी करून घेऊया. तर बघा किती छान असे भाजलेले आहेत. आता आपण हे खालच्या साईडनं सुद्धा भाजून घेऊया. थोडंसं हलकंसं तेल तूप सोडू शकता खालून, बटर बी टाकलं तरी चालेल. पाठीमागच्या साईडनं पण बघा छान असं भाजलेलं आहे. बघा किती मस्त असं झालेलं आहे. कलर बी बघा किती छान आला आहे. कलरपेक्षा चवीला 1 नंबर लागणार. बघा किती मस्त झालेलं आहे, सगळीकडून भाजलेलं आहे बघा. आता आपण दुसरं टाकून घेऊया. तेवढ्याच आकाराचा आपण दुसरा पण बनवलेला आहे, तो पण भाजून घेऊया. अशा पद्धतीने मी बाकीचे बनवते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.